नमस्कार। आज आपण करणार आहोत पनीर दो प्याजा। त्यासाठी आपण 200 ग्रॅम पनीर कापून घेतलेलं आहे। आता आपण ग्रेव्हीची तयारी करूया। त्याच्यासाठी आपण एक मोठा कांदा आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे। आपण थोडा तो फ्राय करून घेणार आहोत। एक चमचाभर तेल घातलेलं आहे। कांदा थोडासा रंग बदलेपर्यंत आपण कांदा फ्राय करणार आहोत। त्याचबरोबरीने आपण याच्यात टोमॅटो सुद्धा घालणार आहोत। हॉटेलमध्ये जेव्हा पंजाबी डिश करतात तेव्हा एक कांद्याची ग्रेव्ही असते, एक टोमॅटोची ग्रेव्ही असते आणि एक व्हाईट ग्रेव्ही असते। तर आता आपण हे छोट्या प्रमाणात करतो म्हणून आपण हे सगळं एका ग्रेव्ही करून घेणार आहोत। सगळी ग्रेव्ही एकत्रच करणार आहोत। आलं लसूण नसेल तर माझ्याकडे आता रेडी तयार आहे केलेलं आलं लसूण पेस्ट। जर नसेल तर ह्याच्यातच एक 4 पाकळ्या लसणाच्या आणि थोडं आलं असं टाकून आपण ते पण वाटून घेऊ शकतो। गॅस आपण बंद केलेला आहे। थंड झालं की आपण वाटून घेणार आहोत। याच बरोबरीने ह्याच्यात आपण एक 2-3 काजू, थोडी अर्धा चमचा खसखस आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहेत। हे सुद्धा आपण त्याच्यावर वाटून घेणार आहोत। हे कांदा आणि टोमॅटो तयार झालेले आहे। जे आपण थोडंसं फ्राय करून घेतलेलं आहे आपण वाटून घेऊया। हे त्याचबरोबर आपण काजू, खसखस आणि जे तीळ टाकलेले भिजत ते सुद्धा आपण याच्याबरोबरच वाटणार आहोत। एक 15 ते 20 मिनिटं भिजवून घेतलेले आहेत आपण, जेणेकरून ते पटकन वाटले जातील। आता आपलं ग्रेव्हीचं वाटण तयार आहे। तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। हे पनीर आणि आपण कांद्याचे असे पाकळ्या करून घेतलेल्या आहेत। या पाकळ्या आता आपण हे दोन्ही तेलात थोडंसं फ्राय करून घेणार आहोत। त्यासाठी आपण पॅन गरम करायला ठेवलेला आहे। आपण हे तळण्यासाठी थोडं तेल आणि थोडं बटर घेणार आहोत। बटर नुसतं घेत नाही, कारण बटर सगळं चिटकून जाईल नंतर आपल्या पॅनलाच। त्याच्यामुळे आधी तेल टाकायचं आहे। आधी तेल टाकल्यानंतर मग बटर टाकणार आहोत। 1 चमचा बटर टाकले आपण। बटर थोडं मेल्ट होऊ द्यायचं आहे। आता यात आपण पहिल्यांदा कांदा फ्राय करून घेणार आहोत। 1 मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे, जास्ती फ्राय नाही करायचं आहे। त्यानंतर भाजीबरोबर थोडा शिजणार पण आहे। थोडा ट्रान्सपरंट झालेला आहे। आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यातच आता आपण हे आपले पनीर सुद्धा थोडा फ्राय करून घेणार आहोत। पनीर सुद्धा 1 ते 2 मिनिटच फ्राय करून घ्यायचं। खूप फ्राय नाही करायचं, नाही तर ते चिवट होऊन जाईल।
पनीरचा रंग चेंज झालेला आहे, 1च मिनिट आपण परतलेलं आहे. आता आपण ते काढून घेणार आहोत परत प्लेटमध्ये. पनीर आणि कांदा परतल्यानंतरचं जे राहिले तेल तेच आहे. त्यात आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ती थोडी फ्राय करून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट थोडी फ्राय केली आपण. त्यानंतर आपण जे आत्ता वाटण वाटलेले ते घालणार आहोत. गॅस मोठा ठेवून आपण 1 ते 2 मिनटं चांगलं परतून घेतलेलं आहे. आता यात चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा तिखट, लाल मिरची पावडर घातलेली आपण, अर्धा चमचा धण्याची पावडर आहे. हे थोडंसं फ्राय करणार आहोत. मिक्स होईपर्यंतच करायचं आहे, नाही तर मसाले जळतील. आता यातच आपण फ्राय केलेले पनीर घालणार आहोत. मसाले घातल्यानंतर जास्त वेळ फ्राय करायचं नाही आहे, लगेच पनीर घालून घ्यायचं आहे. मसाला लागलेला आहे आता सगळा पनीरला. अर्धी वाटी पाणी घातलेले आपण. जशी ग्रेव्ही हवी आहे तसं पाणी घालून घ्यायचं आहे. आता याला उकळी आलेली आहे. यात आपण अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत. हे मिक्स झाल्यानंतर आपण जो कांदा तळून घेतलेला आहे तो पण घालणार आहोत. एक मिनिट वाफ काढणार आहोत आपण. 1 मिनिट झालेलं आहे, चांगली वाफ आलेली आहे. आता आपण याच्यात 1 ते 2 चमचे हे घरचंच क्रीम आहे, तुम्ही विकतचं सुद्धा घालू शकता. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असल्यास घाला. पण क्रीम घातल्यानंतर उकळायची नाही भाजी, त्याच्यामुळे मी गॅस बंद केलेला आहे. आणि वरून कोथिंबीर सर्व. ही आपली भाजी तयार आहे. आपला पनीर दो प्याजा तयार आहे. रोटी बरोबर तुम्ही खाऊ शकता.